जोर पाऊस येईल पेट्टाक कागकल घर पोणता आणि कागक मस्त दुखता. ಏಕಡೆಂತೂ ಪಳ್ಳೆಲ್ ದೂಕಿ ಅನೇ ಕಡೆಂತೂ ಜೋರ್ ಪಾವ್ಸು ಕಾಗಕ್ಕ ಕಸ ಕೊರ್ಕಮುಣು ಕಳ್ನಶಿ सीधा गुब्बकल घराला घेता. गुब्बकल घराला घेताना गुब्बकल घरा बागील बंदस भीतर वच कशी ती कापो का नव्हे. त्यातनं कागक्का अशी सांगता, गुब्बचक्का बागील काढी. त्यातनं गुब्बी, कोण ते इथलं पावसान तू आमगेल घरा इले म्हणता. त्यातनं कागक्का, ये गुब्बचक्का हाव गो तुगेल दोस्ती कागक्का पावसान मिगेल घुड पोण गेल गो आंग पुरा दुखतस गो आवाजी तुमगेल घरा रापतु गो माय सकणी भायर होता माके तुमगे ते रापचक जाग दी गो. हो वही वे कागक्का अशी पुरा नल्वे ठीके राब बागील काढता आता मिगेल बामणा वाढतस मागे तुक बागील काढता म्हणतो गुब्बका. सुमार वेळ तलरी बागील मात्र काढा. त्यातनं कागक्का वापास, गुब्बचक्का बागील काढी म्हणता. त्यातनं गुब्बका, राब मिगेल पिल्लांकनी नीट करायतास मागीर बागील काढता. आणि सुमार वेळ जाता दलरी गुब्बक्का बागील काढा. त्यातनं कागक्का वापास, गुब्बचक्का बागील काढी म्हणता. त्यातनं गुब्बक्का बागील काढता.